नमस्कार मंडळी, माधव बागाणी अंगिस्तान प्रेझेंट्स हेल्थ टॉक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत माधोबा क्लिनिक्स आणि हॉस्पिटलचे फाउंडर डॉक्टर रोहित साने. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत आहे. नमस्कार. आपण हेल्थ टॉक ही सिरीज खरं तर सुरू केली आणि अनेक मंडळींचे प्रतिक्रिया ज्या यायला लागल्या की अतिशय सुंदर हा कार्यक्रम होतोय आणि माधवबागचं जे गायडन्स त्या सगळ्यांना मिळतोय, जे मार्गदर्शन मिळतंय, ते मार्गदर्शन खूप महत्वाचं आणि मोलाचं असं ठरलेलं आहे. सो सगळ्यात आधी तुमचं खूप खूप तुमचे धन्यवाद की एक डॉक्टरांचा अखंड पॅनल दर रविवारी आपल्याकडे येत आहे आणि वेगवेगळ्या विषयांवर आपण करतोय. यंगिस्तानच्या बिझ टॉक मध्ये जेव्हा आपण सुरुवात केली आणि आज आपण हेल्थ टॉकच्या सीझन 3 मध्ये परत एकदा आपण भेटतोय, तर परत एकदा या मंचावर येऊन काय वाटतंय? खूप छान वाटतं. म्हणजे नेहमीच तुमच्या बरोबर जेव्हा वार्तालाप चाललेला असतो, जेव्हा कधी डिस्कशन चाललेलं असतं, तेव्हा ते नक्कीच एकदम छान प्रकारे खुलून आलेलं असतं. त्याच्यामधनं मला सुद्धा बरेचसे माझे जे कन्सेप्ट असतात ते सांगायला मला छान वाटतं. कारण का या सगळ्या रोगांमधनं बाहेर निघायला नॉर्मली काय लागतं, तर एक प्रकारचं एज्युकेशन लागतं, एक प्रकारचं अवेअरनेस लागतं. जर लोकांना तो कन्सेप्ट बेसिकली कळला की मी माझ्या घरी मी माझं डायबिटीज, माझं ब्लड प्रेशर, माझे ब्लॉकेजेस, माझा रोग मी कसा गायब करू, हे जर कळलं, तर आज जी भारताची कंडिशन आहे की आता जर बघितलं आपण, तर पूर्ण भारतामध्ये जितके डॉक्टर आहेत त्याच्याहून साधारण 10,000 पटीने जास्त आपले पेशंट्स आहेत. सो बापरे, डॉक्टरला जो काही पेशंटचा जो काही आपला रेशिओ सांगितलेला WHO, तो भारतात कधीच मीट होऊ शकत नाही. एव्हरी पेशंट जर अशा माध्यमातून जर त्याने शिकून स्वतःने स्वतःचा डॉक्टर जर तो बनला, तर कधी रोगाची त्याला झळक सुद्धा दिसणार नाही, डॉक्टरची त्याला गरज सुद्धा लागणार नाही. हाच हेतू बेसिकली माधोबा पुढे घेऊन चालले आणि त्याच्यात तुम्ही मदत करताय. सो आय एम एक्स्ट्रीमली हॅपी फॉर इट. वा, आणि मला खरंच वाटतं की एक मिशन आहे जे मिशन माधोबागनेही घेतलेलं आहे आणि तेच मिशन आम्ही सुद्धा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. कारण यंगिस्तानच्या माध्यमातून आज अनेक मोठमोठे उद्योजक आपल्या या मंचावर आलेले आहेत आणि जे हेल्थ किट तुम्ही खास त्या सगळ्यांना दिलेलं आहे ते त्यांच्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. सो इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी आपण जेव्हा त्या उद्योजकांनाच पुढे नेतोय तेव्हा त्यांच्या बरोबर काम करणाऱ्यांची सगळ्यांची इम्युनिटी सुद्धा नक्कीच वाढणार आहे हा विश्वास आम्हाला सुद्धा निश्चित आहे. पण आज डॉक्टर आपण चर्चा जी करणार आहोत ती मला असं वाटतं की घरी खूप जण आहेत, तुम्ही म्हणालात तसं की सगळे घरी आहेत, भीती वाटते की बाहेर पडून आपण उपचार कसे घ्यायचे. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट म्हटली जाते वारंवार, मीडियामधनं सुद्धा नेहमी सांगितली जाते की मधुमेही रुग्ण असतील आणि त्यांना जर कोरोना झाला असेल तर त्यांना जास्त भीती आहे. तर आता ही जी भीती आहे त्याचं कारण नेमकं काय आणि त्यांना काय सांगाल तुम्ही? ओके ओके, एकदम सिंपल साधी गोष्ट आहे. कुठलंही इन्फेक्शन असो, तो व्हायरसचं इन्फेक्शन असो, बॅक्टेरियाचं इन्फेक्शन असतो, कुठलंही असो, म्हणजे ते कोरोनाच व्हायरस असायला पाहिजे अशी काही गरज नाही. कुठलंही इन्फेक्शन असेल, ते इन्फेक्शन आपल्या रक्तात, आपल्या शरीरात, आपल्या रक्तात कधी जगू शकतं, तर जेव्हा कधी माझ्या रक्तात साखरेचं प्रमाण जर जास्त त्याला मिळालं तरच ते इन्फेक्शन जगू शकतं. कारण का कुठलंही इन्फेक्शन, म्हणजे तुम्ही बॅक्टेरिया घ्या, व्हायरस घ्या, फंगस घ्या, सगळ्या इन्फेक्शन्सना आपल्या शरीरात जगायला साखरेचा बेस लागतो. जर माझ्या शरीरात एका लेवलच्या साखरेचा बेस आहे तो संपला की ते इन्फेक्शन ड्रॉप होतो आणि मरून जातं. पण जर माझ्या शरीरात रक्ताचा साखरेचा बेस जबरदस्त हाय आहे तर तो संपेपर्यंत नवीन इन्फेक्शन येऊन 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 अजून त्याच्यामुळे जी साखर वाढायला लागते. ह्याच्यामुळे होतं काय थोडक्यात, तर या कोरोनाच्या बाबतीत आपण क्लिअर बोलायचं म्हटलं तर आज जर आपण ह्याच्यात जर पोस्टमॉर्टम फाइंडिंग जर आपण बघितले तर मॅक्सिमम लोकांचे जे डेथ्स झालेले आहेत त्याच्यात साधारण 50% जास्त रिस्क फॅक्टरवाले डेथ्स आहेत. म्हणजे डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, हार्ट डिसीज असेल, असं कुठला ना कुठला तरी रिस्क फॅक्टर आहे. 50% लोक त्याच्याने मृत्युमुखी पावलेले आहेत. सो व्हॉट आर वी सपोज टू अंडरस्टँड की हे साखर वाढणं, कधी कधी आपण जे त्याला एकदम सिम्पल समजत असं, जाऊ दे ना माझी साखर वाढली फक्त काय फरक पडणार आहे, पण अशा वेळेला तो आपल्याला बरोबर चेक अँड मेट करतो तेव्हा आपल्याला हे विचार करायचं भाग पाडतो की आपल्याला साखरेमुळे प्रॉब्लेम्स आहेत. करून हे करतो काय कोरोना, तर माझ्या नाकातून तोंडातून तो आतमध्ये शिरतो, इकडे माझी इम्युनिटी असते, त्या इम्युनिटीच्या विरुद्ध तो लढायचा प्रयत्न करतो. माझी इम्युनिटी जर लो असेल तर तो आतमध्ये तोडून माझ्या फुफ्फुसांमध्ये शिरतो. फुफ्फुसांमध्ये आतमध्ये शिरल्यानंतर फुफ्फुसांची स्वतःची एक इम्युनिटी असते. समजा हा व्हायरस आतमध्ये गेलेला आहे माझ्या फुफ्फुसात, त्या फुफ्फुसाच्या
आतमध्ये पूर्ण त्या व्हायरसला पकडून ते पूर्ण मारामारी आतमध्ये चाललेली असते, ज्याला आम्ही नॉर्मली समजा सीटी स्कॅन केला, एक्सरे केला, तर आम्हाला त्याच्यात आम्हाला कन्सॉलिडेशन दिसायला लागतं त्या लंग्सच्या आतमध्ये. समजा हे कन्सॉलिडेशन भरपूर झालं तर मग माणसाला कसं करतं, तर त्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. बरोबर. बरेच कोरोनाचे केसेस ऐकले असतील, तर त्या सगळ्यांना त्रास व्हायला लागला श्वास घ्यायचा की ते व्हेंटिलेटर वरती जातात. Right. व्हेंटिलेटर वरती गेलेला असताना खूप कमी चान्सेस असतात परत रिकव्हर होण्याचे. आता प्रश्न असा पडतो की हा जो व्हायरस आहे कोरोना व्हायरस, हा माझ्या फुफ्फुसांमध्ये शिरल्यानंतर माझ्या फुफ्फुसांचे जे पोलीस होते त्यांची आणि कोरोना व्हायरसची जेव्हा फायटिंग झाली, त्या फायटिंग मध्ये कोरोना व्हायरस जिंकला आणि पोलीस जिंकले नाहीत का? कारण का त्या साखरेने माझ्या पोलिसांना कमकुवत करून ठेवलेलं होतं म्हणून. जर मी माझ्या शरीरातली साखर नियंत्रणात ठेवलेली असती तर माझ्या शरीरातली इम्युनिटी तगडी होती त्या व्हायरसच्या विरुद्ध मारामारी करायला. सो थोडक्यात डायबिटीस करतो काय, तर डायबिटीस माझ्या रक्ताला गढूळ करून टाकतो, त्याच्यातली इम्युनिटी सेल्स कमी करून टाकतो, माझ्या शरीराची प्रतिकार शक्ती कमी करून टाकतो, आणि ही मेक्स मी मोर लायबल टुवर्ड्स दीज इन्फेक्शन अँड टुवर्ड्स कॉम्प्लिकेशन्स ऑफ दीज इन्फेक्शन. बरोबर. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कोरोना विरुद्धचं हे युद्ध जर आपल्याला जिंकायचं असेल तर आपली रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला वाढवायला हवी आणि मधुमेह हा नियंत्रित असायलाच हवा, हे सगळ्यात महत्वाचं. पण डॉक्टर, आता अशी गोष्ट आहे की आम्हाला बाहेर पडायला भीती वाटते, आम्ही घरीच आहोत, मग आता हा मधुमेह आमचा कंट्रोलमध्ये येणार कसा? यासाठी काही माधवबाकडे पर्याय आहे का? सगळे पर्याय आहे. जसं तुम्ही म्हणालात की मला घरी राहायला हवं, कारण का, येस यू आर ऍब्सोल्युटली राईट. आता घरीच थांबा, तुम्हाला बाहेर निघायची गरजच नाही. उगाच स्वतःला तुम्ही इन्फेक्शनला प्रोन करून घेणं आणि नंतर मग डोक्याला हात लावणं याला काही अर्थ येत नाही. आता तुम्ही घरीच राहा, घरी राहूनच आपण तुमची सगळी चिकित्सा करू शकतो. कारण का करायला काय लागतं, तर करायला सिम्पल सिम्पल गोष्टी लागतात. हे जर पेशंट स्वतः एज्युकेट झाला, स्वतः जर तो अवेअर झाला, तो हे घरच्या घरी सुद्धा करू शकतो. माधव बागनी आता हे जेव्हा पूर्ण जाणून घेतलं की कित्येक लोक आज घाबरलेले आहेत, ते घराच्या बाहेर पडू शकत नाहीयेत, आणि आता जेव्हा मी माझ्या दवाखान्यात जेव्हा जातो तेव्हा मला काय दिसतं, तर कित्येक लोक जेव्हा आलेले असतात त्यांचं आयदर ब्लड प्रेशर तरी जबरदस्त जास्त वाढलेलं असतं किंवा त्यांची ब्लड शुगर तरी जबरदस्त जास्त वाढलेली असते. हे दोन्ही वाढलेलं असल्या कारणाने नाव दे आर मोर प्रोन टुवर्ड्स दिस इन्फेक्शन. अशा वेळेस असताना ह्या लोकांच्या मनात काय असतं की मी डॉक्टरकडे गेल्याशिवाय माझं कसं काय चिकित्सा होईल. पण तुम्हाला ही विचार याची गरज नाही, तुम्ही घरात बसून सुद्धा तुमची चिकित्सा करून घेऊ शकता. आणि माधव बागनी आता असे पुरेपूर सगळेच्या सगळे आपण प्लॅन्स बनवलेले आहेत ज्याच्यानी पेशंटला कुठेही क्लिनिकमध्ये यायची गरज नाही, त्याला सगळी सेवा घरपोच पोहोचवता येईल आणि घरपोच पोहोचवून त्याचे सगळेच्या सगळे पॅरामीटर्स आपण नॉर्मलला आणता येईल अशी आपण सगळी सोय केलेली आहे. आपण आता नॉर्मली जर बघितलं तर कुठल्याही डायबिटीजला, ब्लड प्रेशरला, हार्ट डिसीजला कंट्रोल करायला काय काय मेजर गोष्टी लागतात, तर सर्वात पहिलं आपले स्ट्रॉंगेस्ट बेस जो आहे तो आहे पंचकर्माचा. पंचकर्माबरोबर लागतं काय, तर डायट थेरपी. तिसरं सर्वात इम्पॉर्टंट लागतं काय, तर एक्सरसाइज. चौथं इम्पॉर्टंट लागतं काय, तर मॉनिटरिंग ऑफ द पेशंट. बऱ्याच वेळेस हा सुद्धा प्रश्न असतो लोकांचा की आम्ही घरच्या घरी स्वतःला कसं मॉनिटर करणार, पण ह्याचे सुद्धा प्लॅन्स बनवलेले आहेत. पेशंटला काहीही घाबरायची गरज नाही, पेशंटला आपल्याला मेसेज हात द्यायचा आहे की तुम्ही घरीच थांबा, घरी थांबून आम्ही तुमच्यासाठी सगळी सोय करून दिलेली आहे, त्याचा भरपूर वापर करून घ्या. बरोबर आहे. पण मला असं वाटतं की या सगळ्यात, जसे आता तुम्ही सगळे मुद्दे सांगितलेत, तर त्याच्यातला पहिला मुद्दा आहे आणि जो नेहमी तुम्ही म्हणता की आहार, विहार आणि विचार, या तीन गोष्टी आपल्या सगळ्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. मग आता रोजचा व्यायाम करायला हवा, व्यायाम आणि योग या सगळ्याचा जोड जर मिळाली तर निश्चित मधुमेह नियंत्रणात येण्यासाठी मदत होते. मग आता या व्यायामावर घरी बसून कसं कॉन्सन्ट्रेशन करायचं, त्याचं नियंत्रण कसं ठेवायचं, या बाबतीत काय सांगा? एकदम सिम्पल. आपल्याला आता व्यायाम करायचा तो का करायचा आहे, कारण का माझ्या रक्तात जी उरलेली साखर आहे ती साखर मला युटिलाइज करून टाकायची आहे, मला ती वापरून टाकायची. आपल्या शरीरात साखर का असते, कारण का माझ्या रक्तातली साखर ही जायची असते माझ्या मसल्स मध्ये, आणि मसल्स मध्ये जाऊन ही साखर वापरली जाणार आहे ऊर्जा म्हणून, माझी ताकद. प्रॉब्लेम कुठे येतो की हे मसलचे दरवाजे जे आहेत त्या दरवाज्यांवरती सगळे ब्लॉकेज लागलेले आहेत चरबीचे, ज्याच्यामुळे ही साखर आतमध्ये मांसपेशीमध्ये जाऊ शकत नाही, आणि ती नाही गेली की मला थकवा मसल्स मध्ये येतो आणि साखर रक्तात वाढलेली दिसून येते.
इथे गणित काय आहे की व्यायाम केल्या कारणाने मी ही साखर सगळीच्या सगळी मसल्स मध्ये पुश करू शकतो, मसल्स मध्ये पुश करू शकलो तर मसल्सला छान साखर मिळाली जेवायला, तर मग त्याच्यात त्याची एनर्जी येते, एनर्जी आली की माणूस तगडा व्हायला लागतो. आता प्रश्न असा राहतो की ह्या साखरेला या मसल्स मध्ये पाठवायला सर्वात सोपा उपाय काय, तर व्यायाम. आता तुम्ही जसं विचारलं की व्यायाम जो करायचा आहे ह्याला आम्ही कसं काय इम्प्लिमेंट करू, ते एकदम सिंपल साधी. व्यायाम आपल्याला पाहिजे किती, तर मॅक्सिमम पूर्ण दिवसभरातून जास्तीत जास्त 30 ते 45 मिनिटाचा व्यायाम आम्हाला तुमच्याकडनं पाहिजे. आता जर 30 ते 45 मिनिटं व्यायाम काय करायचा, तर त्याचे स्पेशलाइज वेगवेगळे प्रकारचे व्यायाम असतात. काही व्यायाम असे असतात जे एरोबिक प्रकारचे असतात, काही व्यायाम असे असतात जे मस्क्युलर प्रकारचे असतात, काही व्यायाम असे असतात जे मानसिक प्रकारचे असतात, काही व्यायाम असे असतात ज्याच्यात योगासनं वगैरे घेऊन आपण मसल्सना ट्विस्ट करून आपण सगळा विनस रिटर्न वाढवत असतो, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम असतात. आता ईच पेशंटला वेगवेगळ्या प्रकारचा व्यायाम लागतो. आता पेशंटला प्रश्न असा पडतो की आम्ही हे कसं काय इम्प्लिमेंट करवावं, ते काही करण्याची गरज नाही. एकदम सिंपल सारी गोष्ट आहे की आपण माधव बागने आता एक MIB Pulse म्हणून ऍप, अँड्रॉइड ऍप्लिकेशन आपण लॉन्च केलेलं आहे. करायचंय काय, तर सगळ्यांनी फक्त तो MIB Pulse ऍप डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर त्यांनी त्यांचं जे काही जिथे राहतात ते त्या राहण्याच्या लोकेशनला त्यांनी सिलेक्ट करायचंय, म्हणजे त्यांचं जवळचं क्लिनिकचा डॉक्टर हा त्यांच्याशी कनेक्ट मध्ये येतो. हे जसं कनेक्ट मध्ये येतं त्याच ऍपमध्ये एक लर्निंग सेक्शन मध्ये आहे सर्वात राईट साईडच्या कोपऱ्याला. त्या लर्निंग सेक्शनला जेव्हा मी क्लिक करतो तेव्हा क्लिक केल्यानंतर त्याच्यात माझ्यासाठी माझी एक हिस्ट्री मला आधी भरावी लागते की मी डायबिटिक आहे का, हायपरटेन्सिव्ह आहे का, हार्ट पेशंट आहे वगैरे वगैरे. आणि त्या हिस्ट्रीच्या अनुसार त्या ऍपमध्ये कळतं की ह्यांना कुठल्या प्रकारचे एक्सरसाइजेस आपल्याला डिवोट करायचे. असं असताना तेव्हा जेव्हा लर्निंग सेक्शन मध्ये जातो तेव्हा तिथे रोजचे त्या व्यक्तीला सार्थक केलेले व्यायामाचा व्हिडिओ तिथे आलेला असतो त्या त्या वेळेला. त्या फक्त करायचंय काय, तर फक्त तो व्हिडिओ ऑन करायचा, व्हिडिओ ऑन करून माझ्या समोर मी फोन ठेवायचा आणि ते बघून बघून मी घरातल्या घरात तो व्यायाम करायचा 30 ते 45 मिनिटांचा. एवढं घरी बनवून ठेवलं तरी आपलं काम सगळं सोपं होऊन जातं. एवढंच फक्त तो व्यायाम झाल्यानंतर त्या चॅट मध्ये लिहायचं की मी किती टक्के व्यायाम केलेला आहे. मी 70% केला, 80% केला, 100% केला, ऍज वेल ऍज त्याच्याच बरोबर रक्ताची तपासणी सुद्धा त्याच्यात करून टाकली तर तेही फायदा होऊ शकतो. म्हणजे व्यायामाने माझ्या रक्ताची साखर किती कमी झालेली आहे ती पण तिकडच्या तिकडेच आपल्याला कळू शकते. सो हा सूर्य आणि हा जयद्रथ समोरासमोर दाखवून दिला की पेशंटला सुद्धा त्याचा कॉन्फिडन्स येतो की एवढीशी सिंपल गोष्ट केल्याने जर माझ्या एवढा छान इफेक्ट पडतोय तर आपल्याला ते सगळं करण्यात खूप सोपं आणि रस यायला लागतो. अगदी बरोबर आहे. आणि MIB Pulse ऍप बद्दल तुम्ही सांगितलं तर ती कॅप्शन मध्ये त्याची सुद्धा लिंक आहे. सो लोक तिथे जाऊन आता ज्या ऍप बद्दल डॉक्टरांनी सांगितलं तर तुम्ही थेट तिथे जाऊन लगेच क्लिक केलं की तुम्ही ऑन होऊ शकता आणि सगळ्या गोष्टी तुमच्या हातात. खर तर असं आहे ना, आता या माहितीच्या महाजालामध्ये एका बोटाच्या क्लिकवर आपल्याला इतक्या गोष्टी मिळत आहेत आणि माधवबाग सारख्या संस्था इतकं सोपं करून आम्हाला देत आहेत. हे खूप महत्वाचं असं खरं म्हणजे झालेलं आहे. फक्त आम्ही ते मनापासून केलं पाहिजे आणि नक्की करतात लोक ह्याचा विश्वास तुम्हाला आहे, हे महत्वाचं आहे. पण डॉक्टर अशीच एक गोष्ट आहाराच्या बाबतीतली सुद्धा आहे. आता आहाराच्या बाबतीत अनेकदा असं होतं की घरात खूप काहीतरी चांगलं तेलकट किंवा तळलेले पदार्थ असे केले तर मोह होतो खाण्याचा, आणि मग तो मोह टाळायचा कसा, एक तर म्हणजे मनावर कंट्रोल कसा करायचा, आणि आहाराच्या बाबतीत मग आम्ही कोणती पथ्य पाळायची ती सुद्धा तुम्ही अशी घरच्या घरी आम्हाला अवेलेबल करून देताय का? नक्की देतो. आता पहिलं तर ह्या ज्या गोष्टी तुम्ही विचारल्यात की समजा आता घरी काहीतरी छान छान बनवलेलं आहे तर ते कसं टाळायचं, माझ्या अनुसार ना खरं त्याला असं टाळायची गरज नसते. आपण जे बनवणार असतो ना हे आपल्याला माहिती असतं, आदल्या दिवसापासून आपले प्रिपरेशन चाललेले असतात. आपल्याला गणित काय ठेवायचं माहिती का लक्षात, बऱ्याच वेळेस ना लोकांना असं वाटतं की प्रेम जे मला दाखवायचंय समोरच्या व्यक्तीवर ते मला त्याला काहीतरी खायला घालूनच प्रेम दाखवता येतं, असं सगळ्यांनी लक्षात ठेवून दिलेलं आहे. इथे छोटासा प्रॉब्लेम आहे. प्रेम हे जे आहे हे आपल्या कर्तृत्वातून आपण दाखवतो, आपल्या शब्दातून आपण दाखवतो. त्याला उगीच जेवण खायला घातल्यानेच त्याच्यावरती माझं प्रेम आहे असं काही सत्य नाही. सो
इथे आपल्याला काय समजून घ्यायचंय की आपण जेव्हा एक दुसऱ्याला जेव्हा हट्ट करतो की नाही रे मी तर गुलाबजाम आणले तू खाच आता, मी आता शेव पापडी आणले खायलाच पाहिजे तुम्ही आणले वगैरे वगैरे, हे आपल्याला पहिल्यांदा थोडंसं टाळायला हवं. कारण का आपण रिस्पॉन्सिबल आहोत कोणाच्या तरी हेल्थसाठी, ही पहिली गोष्ट. बरोबर. दुसरी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट की मला ना दरवेळेस हे जेवण जे काय आता तुम्ही तेलाचं मस्त तळलेलं वगैरे काही आणायचं खायचं म्हटलं ते काही दरवेळेस मला अवॉइड करायची गरज आहे अशी काही गरज नाही. आपण जगात आहोत, आपण एन्जॉय करायला आहोत जगात, तर एन्जॉय आपण करणार आहोत याला काही बाद नाही. पण आपल्याला समजून काय घ्यायचंय की मी अख्ख्या दिवसभरातून किती जेवलेलो आहे याचं गणित जर आपण लावलं त्याच्या बेसिसवरती मी ठरवू शकतो की मला आता हा वडापाव किंवा मला ही जिलेबी आता खायची आहे की नाही. फॉर एक्झाम्पल दुपारचं जेवण जबरदस्त दणदणीत झालेलं असेल आणि दुपारी एवढं जेवलं की मला झोपावंच लागलेलं आहे अशा प्रकारे मी जेवलेलो असेल आणि त्याच्यानंतर माझ्यासमोर जिलबी किंवा वडापाव आलेला असेल आणि तो पण मी खाल्ला तर दॅट इज अ प्रॉब्लेम. पण समजा मी प्लॅन करून आज रोज मी समजा 3 ते 4 पोळ्या खातो, ते 3 ते 4 पोळ्यांच्या ऐवजी मी आज एकच पोळी खाल्लेली आणि त्याला मी रिप्लेस करून मी आता जिलबी खातोय, दॅट इज नो प्रॉब्लेम. तिथे आपण त्याचा फायदा करून देऊ शकतो. आता राहिला प्रश्न डायबेटिक लोकांसाठी, तर डायबेटिक लोकांसाठी जे काही जेवणाचं पथ्य म्हणजे जर कोणीतरी हे डिसाइड केलेलं असेल की मला या डायबेटीस पासून मुक्त व्हायचं आहे हे जर डिटरमाइंड असेल तर नक्की ते काम होऊ शकतं हे धरून चाला. कारण का सर्वात पहिली गोष्ट आपल्याला काय समजून घ्यायची की आपण जे आपल्या मनाला सांगणार आहोत स्वतःशी आपण जे कम्युनिकेट करणार आहोत ते जगात पॉसिबल होऊन जाणार आहे. जर एखाद्या डायबेटिक इंडिव्हिज्युअलने हे ठरवलेलं असेल की मला माझा डायबिटीस गायब करायचं आहे तर कोणी जगातलं थांबवू शकत नाही त्याच्या डायबिटीसला गायब होण्यापासून. आता करताना करायचं काय तर डायट मधले टिपिकल प्रिन्सिपल्स असतात जे त्यांना फॉलो करायचे असतात. आता त्या प्रिन्सिपल्स 17-18 वेगवेगळ्या प्रकारचे प्रिन्सिपल्स आहेत आणि सगळ्याचा अभ्यास जर करत बसला तर त्या व्यक्तीला MBBS BMS करावं लागेल. सो तेवढं सगळं न करता आपण काय केलेलं आहे तर माधव बागनी एक सिम्पल साधा एक डायट किट आपण बनवलेला आहे. तो डायट किट म्हणजे काय तर त्याच्यात सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण, चहा, सूप, एव्हरीथिंग इज अवेलेबल. तुम्ही सकाळपासून ते रात्रीपर्यंत काय काय खायचं ते पूर्ण त्या 6 ते 7 किलोच्या बॉक्समध्ये आतमध्ये अवेलेबल असतं. दिवसा दिवसाचं पॅक करून ठेवलेलं असतं. आठवड्या आठवड्याचे 4 बॉक्सेस त्याच्यात असतात. म्हणजे दर आठवड्याला मी त्यातला एक बॉक्स काढायचा आणि त्याच्यातलं जे जेवणाचं मटेरियल दिलेलं आहे तेवढंच मी त्यावेळेला बनवायचं आणि खाऊन घ्यायचं. म्हणजे बनवताना टेस्ट आपली घरातलीच असणार म्हणून टेस्ट तर काही चेंज होणार नाहीये. बऱ्याच लोकांना त्या टेस्टची खूप आवड असते तर टेस्ट आपण घरीच बनवणारच म्हटलं की तुम्ही घरीच सगळं खाणार पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आपण त्याच्यात काय केलेली आहे तर पोर्शन कंट्रोल केलेला आहे. म्हणजे काय मला जर तुमचा डायबिटीस गायब करायचा असेल तर मला तुमचे कॅलरीज, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फॅट्स या सगळ्यांचा एक टिपिकल गणित लावलेलं असतं. ते गणित आपल्याला फॉलो करायचं असतं. बऱ्याच लोक म्हणतात मग तुम्ही आम्हाला घरीच का नाही देत लिहून आम्ही ते घरच्या घरी पाळू. पण तुम्ही व्हेरी ऑनेस्टली तेही देऊ आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण मग तिथे रिस्पॉन्सिबिलिटी जी असते डायबिटीस गायब करायची, डायबिटीस पूर्ण रिव्हर्स करायची, ती रिस्पॉन्सिबिलिटी कुठेतरी ब्रेक झाल्यासारखी होते. जेव्हा माधव भक्ती रिस्पॉन्सिबिलिटी घेतं तेव्हा आपण तो डायट किट दिलेला असतो. तो डायट किट पेशंटनी 100% फॉलो करण्याची गरज असते. सकाळपासून रात्रीपर्यंत काय खायचं तुम्हाला काही मेंदू चालवायची गरज नाही. तो डायट किट फक्त क्लिनिकमधनं तुमच्या घरी घेऊन या. तो डायट किट तसाच्या तसा फॉलो करायला लागा. त्याच्यात सगळं चहा पण आहे सकाळचा आणि रात्रीचं तुमचं जेवण सुद्धा आहे, संध्याकाळचा ब्रेकफास्ट आहे, एव्हरीथिंग इज अवेलेबल. त्याच्यात एक पुस्तक सुद्धा येतं. त्या पुस्तकात काय काय गोष्टी कशा कशा बनवायच्या हे सुद्धा लिहिलेलं आहे. ऍज वेल एज त्याच्या डायटिशियनचं आपण कन्सल्टेशन सुद्धा करून देऊ शकतो जर कोणाला काही अडचण असेल तर. पण एकदम सिम्पल आपण युजर फ्रेंडली गोष्ट बनवून दिलेली आहे. दर महिन्याला जर आपण बघितलं तर 2000 पेशंट्स हे दर महिन्याला त्यांचा डायबिटीज रिव्हर्स करत असतात या डायट किट मधनं. सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी हे ठरवलेलं आहे की मला माझ्या डायबिटीज वरती विजय मिळवायचा आहे त्यांच्यासाठी हे परफेक्ट कॉम्बिनेशन असू शकतं. बरोबर आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपली मनाची शक्ती वाढवणं हा सुद्धा एक महत्वाचा विषय खर तर यात आहे. डॉक्टर, मी त्याही विषयाकडे येणार आहे की सध्याच्या दिवसात मनाची शक्ती वाढवण्यासाठी खरंच खूप गरज आहे. कारण बाहेर कोरोनाची भीती आहे, हे संकट आहे. बाहेर मीडियामधनं एवढ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत की आपण जरी घराच्या बाहेर पाऊल ठेवलं तरी हा कोरोना आपल्यावर येईल की काय अशी भीती आहे. बरं, आम्हाला डायबिटीस असेल तर आम्हाला डायबिटीसची भीती आहे, BP भीती आहे. तर या सगळ्या भीतीपासनं स्वतःच्या मनाला कसं समजवायचं आणि मानसिकता आपली जी आहे ती अधिक स्ट्रॉंग
कशी करायची यासाठीही तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. हे एकदम सिंपल तुम्ही बोललेले आहात की आतापर्यंत ना लोकांना हे वाटायचं की माझी संपत्ती जबरदस्त इम्पॉर्टंट आहे, माझी ऍसेट इम्पॉर्टंट आहेत वगैरे वगैरे. पण आता लोकांना हे कळलेलं आहे की ऍसेट माझी संपत्ती नाहीये, माझे पैसे नाहीये, माझं बँक बॅलन्स नाहीये, माझं ऍसेट हे ऍब्सोल्युटली राईट. आता ना माझ्या मते भीती कोणाला येते, तर भीती फक्त त्यांनाच येते जे हे ऐकून कर्म त्यांचे चेंज करत नाहीये, अशाच लोकांना ती भीती येते. जर मी हे नीट समजून घेतलं की ह्या कोरोना विरुद्ध लढायला मला काय पाहिजे, तर माझी प्रतिकार शक्ती स्ट्रॉंग पाहिजे. प्रतिकार शक्ती स्ट्रॉंग असायला दोनच गोष्टी आहेत, एक गोष्ट अशी जी प्रतिकार शक्ती वाढवणार आहे आणि दुसरी गोष्ट अशी जी प्रतिकार शक्ती कमी होऊन देणार नाहीये. हे दोन गोष्टी जर मी बघितल्या तर माझे कम्प्लीट मी कोरोना विरुद्ध स्वतःला सेफगार्ड करू शकतो. सर्वात पहिली गोष्ट काय की माझ्या शरीरात प्रतिकार शक्ती वाढवायला काय लागतं, मला तर व्यायाम. मगाशी आपण जसं म्हणालो की एम आय बी पल्स ऍप डाऊनलोड करून त्याच्यावरती रोजच्या रोज जो व्यायाम होतो तेवढा करायला लागा, सकाळचा अर्धा तास फक्त द्यायला किंवा संध्याकाळ तुम्हाला जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही करा. तो व्यायामाचा जो व्हिडिओ जो असतो तो पूर्ण 24 तास तिथे असतो, तुम्ही त्या 24 तासांमध्ये कधीही तो व्यायाम करू शकता. ही पहिली गोष्ट माझी प्रतिकार शक्ती वाढवायला. दुसरी गोष्ट मला काय, तर प्रतिकार शक्ती कमी होऊन द्यायची नाहीये. कमी होऊन न देण्यासाठी काय करायचं, मला डायट मधनं माझा कंट्रोल करायचं. डायट म्हणून मी स्वतःचा कंट्रोल केला तर माझी ब्लड शुगर वाढणार नाही, माझं ब्लड प्रेशर वाढणार नाही. ते नाही वाढलं तर माझ्या शरीरातील प्रतिकार शक्ती कमी होणार नाही. कमी नाही झाली तर मला घाबरायची गरज नाही, ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट सर्वात इम्पॉर्टंट काय आहे की असं असताना सुद्धा बरीच लोक ही हळव्या स्वभावाची असतात म्हणून त्यांना कुठल्याही गोष्टीची अँझायटी खूप फास्ट येत असते. अशा लोकांनी एवढंच समजून घ्यायचं आहे की आपण स्वतःला काय शिकवतोय इज व्हेरी इम्पॉर्टंट. माझ्या मनाला मी आजच्या दिवसात काय शिकवतोय इज व्हेरी इम्पॉर्टंट. मी जर असंच शिकवत राहिलो की बाहेर सगळं वाट लागलेली आहे आणि सगळे वाईट होतंय, तर मग हे सगळं माझ्यावरती उलटून येणार आणि माझ्याबरोबर सुद्धा वाईटच घडणार. पण त्याच्या ऐवजी जे जे हळव्या स्वभावाचे आहेत, ज्यांना खरोखर टेन्शन आलेलं आहे, त्यांनी हा वेळ कुठल्या तरी चांगल्या गोष्टीसाठी वापरावा. आयदर फॅमिली आपल्या बरोबर आहे, त्या फॅमिली बरोबर एवढा छान आपल्याला वेळ मिळालेला आहे त्याच्याबरोबर घालवावा, एक. किंवा काहीतरी नवीन काहीतरी शिकण्यात, समजा कुठलं तरी वाद्य वाजवायला शिकलो आपण, किंवा गायला शिकलो, किंवा आपण नाचायला शिकलो, किंवा आपण काहीतरी व्यायाम करायला शिकलो, घरी काहीतरी नवीन जेवण बनवायला शिकलो, भांडी घासायला शिकलो, झाडू काढायला शिकलो, जरी गोष्टी आपण केल्या तरी आपला वेळ कर्मात जर आपण घालवला, तर मला आचार करण्यात जर मी छान वेळ घालवला तर विचार करण्यात माझा वेळ जास्त जात नाही. हे न्यूज वगैरे वगैरे सगळे बघून आपण स्वतःमध्ये निगेटिव्हिटी ओढून घेतो, की निगेटिव्हिटी ओढायची गरज नाही. अलॉंग विथ दिस, त्याच एम आय बी पल्स ऍप मध्ये अशा लोकांसाठी आपण असे सुद्धा मेडिटेशन आणि प्राणायामाचे क्लासेस त्याच्यात त्या एक ह्याच्यात असतात त्या व्हिडिओ मध्ये, ज्याच्यात जे करून तुम्ही स्वतःच मेडिटेशन करून आतमध्ये आपल्या मेंदूत एक ग्रंथी असते, ती ग्रंथी समजा सुजली तर ती ग्रंथी सुजल्यानंतर आपण अति टेन्शन घ्यायला लागतो. पण समजा आपण मेडिटेशन त्याच्यात येतं, ते मेडिटेशन करून जर आपण आपली ग्रंथी आपण एकदम स्क्वीज करून टाकली आणि छोटी केली त्या मेडिटेशनच्या मानसिक एक्सरसाइजेसमुळे, तर ती ग्रंथी छोटी झाली तर मी कितीही मोठं टेन्शन आलं तरी मी त्याच्या विरुद्ध घाबरून जात नसतो. सो सिम्पल साध्या गोष्टी आहेत की मला करायचंय काय, तर मला स्वतःच्या कर्मांमध्ये मला जास्त इन्व्हेस्ट करायचा आहे माझा वेळ, ना की विचारांमध्ये. कारण का मी विचार जास्त करत राहिलो तर मी स्वतःला निगेटिव्ह बनवणार, स्वतःला निगेटिव्ह बनवलं तर मी जगाला निगेटिव्ह बनवेल. सो सिम्पल समजून घेऊया, कुठेही घाबरण्याची गरज नाहीये. हा थोडे दिवस राहणारा रोग आहे, अजून 1-1.5 महिन्यात तो गायब होईल, काहीही घाबरायची गरज नाही. खरंच आहे. आणि डॉक्टर आता तुम्ही सांगितल्यानंतर ते नक्कीच सगळ्यांना सोपं आहे असं तुमच्या भाषेत जसं तुम्ही सांगता तसंच ते वाटतं. आणि जसं हा विषय सोपा आहे तसंच तुम्ही मगाशी सांगत होतात त्याप्रमाणे मधुमेह नियंत्रणात आणणं हा सुद्धा विषय सोपा आहे, घरच्या घरी करणं हे सुद्धा सोपं आहे, कारण माधवबागचे तज्ज्ञ सगळे डॉक्टर आपल्या मदतीला आहेत. पण हे सगळं झालं आहार विचार, त्याच्यानंतर आपलं जे योगासनं किंवा व्यायाम हा सगळा विषय झाला, पण जी ब्लड शुगर लेवल आहे ती कशी चेक करणार, किंवा डॉक्टरांचं त्याच्यावर नियंत्रण किंवा त्याच्यावर लक्ष हे कसं असणार त्याबद्दल पण खूप सिम्पल. कसं आहे आता तो जो एम आय बी पल्स ऍप आहे ना, तो एम आय बी पल्स ऍप म्हणजे आपल्या सगळ्या पेशंटचा व्हर्च्युअल डॉक्टर. म्हणजे काय, तर
त्या एम आय बी पल्स ऍप वरती माधवबागचे 450 डॉक्टर्स हे त्याच्यावरती एनरोल्ड आहेत. इच पेशंटला एक कुठला तरी डॉक्टर त्यांच्या जवळचा जो आहे तो आपण असाईन करून दिला जातो ऑटोमॅटिकली ऍज पर द पिनकोड जे पेशंटने टाकलेला असणार मी कुठे राहतो त्याच्या बेसिसवरती त्यांच्यासाठी एक डॉक्टर तिथे असाईन केला जातो. आता त्या डॉक्टरांची ती रिस्पॉन्सिबिलिटी होऊन जाते पेशंटशी कंटिन्युअस कनेक्ट मध्ये राहणे. आता कनेक्ट मध्ये राहणे म्हणजे काय तर सर्वात इम्पॉर्टंट काय असतं पेशंटला मॉनिटर करताना जसं तुम्ही आता म्हणालात की ब्लड शुगर. समजा आपल्या पेशंट्सने आजकाल कुठल्याही मेडिकल शॉप मध्ये ते रक्त तपासायचं ते ग्लुकोमीटर नावाचं मशीन मिळतं डायबेटिक पेशंट्सना. जर ते रक्त तपासायचं मशीन पेशंट घरी घेऊन आले बऱ्याच वेळेस लोकांच्या घरी असतंच ते मशीन. जर ते नसतं कुठल्याही सिम्पल मेडिकल शॉपमध्ये मिळतं ते 700-800 रुपयाला सुद्धा आजकाल मिळतं. त्याच्यात एक स्ट्रीप आलेली असते एक निडल आलेली असते तेवढं फक्त निडल प्रिक करून मी स्ट्रीपवरती टाकली आणि ती स्ट्रीप त्या ग्लुकोमीटरच्या आतमध्ये टाकली की मला त्याच्यावरती आकडा दिसत असतो किती त्या व्यक्तीची ब्लड शुगर आहे. समजा ह्या सगळ्या पेशंट्सनी दर तिसऱ्या दिवशी रोज सकाळी दर तिसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्या अगोदर अर्धा तास त्यांनी जर स्वतःची ब्लड शुगर बघितली आणि ते त्याच्यात फक्त टाकून दिली त्याच्यात तर ते टाकून दिल्यानंतर तो मेसेज जातो आपल्या डॉक्टरांकडे आणि त्या डॉक्टरांकडे मेसेज गेलेले असताना त्या डॉक्टरांना ह्यांच्या बाबतीत जर हिस्ट्री असेल की त्यांची कुठली कुठली औषधं त्यांची ऍलोपॅथीची किंवा आयुर्वेदाची ज्यांची चालू आहेत ते जर त्या ऍपमध्ये कम्युनिकेशन झालेलं असेल पेशंटचं आणि डॉक्टरचं आधी नसेल झालं तर ते त्याच्या चॅट विंडो आहे त्या चॅट विंडो मध्ये पेशंट स्वतःच लिहू शकतात की माझी ही औषधं चालू आहे मला हा त्रास होतोय असं कम्प्लीट ते त्यांची स्वतःची हिस्ट्री लिहू शकतात जे डॉक्टरांना लगेच कळू शकतं आणि त्याच्या बेसिसवरती डॉक्टर विल ऍडवाइज दॅट पेशंट की तुम्ही जेवणात काय चेंजेस करायला हवेत तुम्ही तुमची ब्लड शुगर आता ही जी तुम्ही टाकलेली आहे ही छान आहे का छान नाही आहे मग याच्या तुम्हाला जर समजा ब्लड शुगर कमी करायचं असेल तर अजून तुम्हाला लाईफस्टाईल काय मॉडिफाय करायची गरज आहे हे सगळं त्या ऍपवरती या पेशंटसाठी होऊ शकतं आणि ईच अँड एव्हरी डॉक्टर हॅज दॅट रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अन्सरिंग ऑल दोज क्वेश्चन ऑफ दोज पेशंट इन द ऍप. सगळ्यांना मागे त्याचे टॅली लागलेलं असतं की कुठल्या डॉक्टरांनी किती उत्तरं दिलेली आहेत आणि काय काय उत्तरं दिलेली आहेत. तिथे पेशंटला कुठल्याही प्रकारे काही विचार करायची गरज नाहीये. सकाळी नाश्त्या अगोदर समजा तुम्ही एकदा रक्त तपासलं ऍज वेल एज दुपारी जेवल्यानंतर सुद्धा त्याच दिवशी रक्त तपासलं तर फास्टिंग आणि पोस्ट प्रांडियल दोन्ही समजा तुम्ही तिथे टाकलं तर तुम्हाला त्या डॉक्टरांकडनं इमिजिएट रिस्पॉन्स येतील की तुमचं ही जी शुगर आहे ही काय आहे आणि त्याच्या बेसिसवर तुम्ही काय ऍक्शन घ्यायला हवे. समजा असं बऱ्याच वेळेस जर आपल्याला दिसलं की हा ती साखर एकदम सुंदर कंट्रोल होतीये तर मग डॉक्टर त्यांना त्यांची जी आता ऍलोपॅथीची जी औषधं आहेत ती सुद्धा कशी कमी करायची कुठल्या डोसची औषधं किती डोसला कमी करायची ह्याचं सुद्धा ते चॅटमध्ये लिहून देतात सो दॅट द पेशंट जस्ट हॅज टू इम्प्लिमेंट दॅट आणि तेवढं इम्प्लिमेंट केलं की परत अजून 3 दिवसानंतर परत त्यांनी साखर चेक करून टाकली की आपल्याला कंटिन्युअस ट्रॅकिंग होऊ शकतं की आपण जी औषधं कमी करतोय पेशंटची ही बरोबर आहेत की नाही. सो त्याच्या बेसिसवरती पेशंटची ग्रॅज्युअली औषधं कमी होऊन जाऊ शकतात आणि जर ती ऍलोपॅथी औषधं कमी झाली आणि तरी माझी साखर कंट्रोलमध्ये राहतीये याचा अर्थ मी माझा डायबिटीस रिव्हर्स करतोय. सो सिम्पल गोष्ट आहे डायबिटीस रिव्हर्स करणं काही मोठी गोष्ट नाही त्यांना घरीच बसू द्या घरी बसून मी त्यांचा डायबिटीस त्यांना रिव्हर्स करायला मदत करायला तयार केलेला आहे. क्लास क्लास खरंच आहे कारण हे इतकं सुंदर आहे की आम्ही घर बसल्या हे करू शकतोय हा खूप मोठा दिलासा खर तर आहे. या सगळ्या प्रोसेसला एक साधारण म्हणजे ज्याला ज्याचा ऍव्हरेज डायबिटीस आहे असं आपण म्हणू पाहिजे तर त्या सगळ्या प्रक्रियेला साधारण या रिव्हर्सलला किती कालावधी लागतो त्याबद्दल थोडस सांगा. साधारण 2 ते 4 महिने. जर माझं एचबीओनसी समजा आज 12 आहे 13 आहे म्हणजे ज्याला हायएस्ट आपण एचबीओनसी असं म्हणून चालतो कधी कधी समजा 12-13 एचबीओनसी आहे आणि इन्सुलिन पण चालू आहे आणि सगळे प्रकारचे म्हणजे 100-100 युनिट कधी कधी इन्सुलिन चालू असतं दिवसाला असं सगळं असताना सुद्धा माझ्या हिशोबाने 3 ते 4 महिने जर 100% पेशंटनी आम्हाला मदत केली तर त्या 3 ते 4 महिन्यात पेशंटचं वजन आपण साधारण 12 ते 15 किलो वजन उतरवू शकतो ऍज वेल एज त्यांचं इन्सुलिनचा डोसेज आपण शटडाऊन करू शकतो गोळ्या औषधं आपण बंद करू शकतो टू अ व्हेरी गुड एक्सटेंट. आता आपल्याला असं दिसलेलं की जे पेशंट खरोखर 100% फॉलो करतात त्यांचा अख्खाच्या अख्खा डायबिटीस गायब होतो. गायब होतोचा अर्थ काय तर जीटीटी नावाची टेस्ट म्हणजे ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट ज्याच्यात साधारण 70 ग्रॅम साखर खायला घातली जाते अशी साखर खायला घालून म्हणजे एका गुलाबजाम मध्ये 5 ग्रॅम साखर असते असे 15 गुलाबजाम सारखी साखर
आणून परत त्यांची साखर तपासली जाते 2 तासात, ती सुद्धा 140 खालती आली तर समजायचं माझं जीटीटी ऍब्सोल्युटली नॉर्मल. असे कित्येक लोकांचा डायबिटीस रिव्हर्स करून त्यांना कित्येक वेळा आपण गोल्ड मेडलने त्यांना फेलिसिटेट केलेलं आहे कित्येक विजय उत्सवांमध्ये. सो आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की हा रोग आपल्याला बऱ्याच वेळेस खूप कठीण वाटतो, खूप डिफिकल्ट वाटतो, खूप भयंकर वाटतो, पण असं काहीही नाहीये. 2 ते 4 महिन्यांची मदत द्या फक्त, तेवढी मदत दिल्याने आपण सगळे एकत्र येऊन त्या डायबिटीसच्या विरुद्ध लढू शकतो हे विश्वास सगळ्यांनी धरून ऍक्शनला सुरुवात करायला हवी. बरोबर आहे. आणि मनात पक्क एकदा जसं तुम्ही म्हणालात तसं आपण मनात ठरवलं, आपल्या मनाला आपण एकदा सांगितलं की नक्कीच या सगळ्या गोष्टी पुढे होणार आहेत. डॉक्टर, अगदी एक शेवटचा पण तसा महत्वाचा प्रश्न, आपल्याला इतक्या वर्षांची अशी सवय आहे की आपण डॉक्टरांच्या समोर जाऊन बसतो किंवा तुम्ही आता प्रत्यक्ष जेव्हा आपण भेटतो तेव्हा असं वाटतं वा वा डॉक्टरांनी मला तपासलं बरं का, आणि एक मनाला एक विश्वास वाटतो. आता तुम्ही जे म्हणताय की घरच्या घरी तुम्ही राहा, आम्ही गायडन्स करतो, तर थोडंसं एक मानसिक समाधान देणं किंवा ज्याला म्हणतात थोडंसं चुकलं समजा हे सगळं करताना तर त्याला करेक्ट करणं, यासाठी तुम्ही काय प्रोव्हिजन केली ते सुद्धा आम्हाला सांगा. एकदम बरोबर आहे तुमचा प्रश्न, कारण का आपले जे मराठी माणसं आहेत या मराठी माणसांना जोपर्यंत फिजिकल अपिअरन्स दिसत नाही तोपर्यंत तेवढा कम्फर्ट येत नसतो, पण ह्याच्यासाठी आपण काय केलं जमत नाही. ऍब्सोल्युटली जमत नाही म्हटलं. व्हेरी ट्रू, व्हेरी ट्रू. सो इथे आपण काय करायचा प्रयत्न केलेला आहे की नॉट ओनली चॅट आपल्या या ऍपमध्ये अवेलेबल आहे, तर त्याच्यात आपण व्हिडिओ कॉल सुद्धा आपण त्याच्यात सोय केलेली आहे. पेशंट्सना जिथे असं वाटतं की नाही मला अजून डॉक्टरांशी बोलायचं आहे तर आपण व्हिडिओ कन्सल्टेशन सुद्धा या ऍपमधनं करू शकतो. म्हणजे जिथे मला डॉक्टरांचा चेहरा बघायचा आहे आणि डॉक्टरांना माझा चेहरा बघायचा आहे असे दोन्ही गोष्टी ह्याच्यातून होऊ शकतात. त्याच्यातून आपण पेशंट्स आणि डॉक्टर या दोघांना कनेक्ट करून देतो. ऍज वेल आता थोडंसं पुढे गेल्यानंतर पेशंट त्यांचा रिलेटिव्ह अजून तिसरीकडे असेल तर ते सुद्धा कनेक्ट होऊ शकतील. ऍज वेल एज त्याच्याबरोबर आपले डॉक्टर आणि त्यांना जर पाहिजे असेल की सिनियर डॉक्टर तर ते सुद्धा त्याच्यात कनेक्ट होऊ शकतील. सो ऑल दीज थिंग्स आर सपोज टू बी डेव्हलप्ड. आणि हे सगळं आता जे बेसिक चालू झालेलं आहे ते व्हिडिओ कन्सल्टेशन आपण चालू केलेलं आहे जे डॉक्टर आणि पेशंटमध्ये सर्रास सध्या चाललेलं असतं. आणि जसं आपला मराठी माणूस यांना आज क्लिनिकमध्ये येऊन डॉक्टरला भेटल्यानंतर छान वाटत असतं की हा मी आज डॉक्टरला भेटलो, मला हे डॉक्टर आवडतात, मला छान वाटतंय आज. सो ह्याची सोय आपण करून देतोय आपण व्हिडिओ कन्सल्टेशन मधून. आणि आज जर आपण बघितलं ना तर पूर्ण भारतात, जर फक्त महाराष्ट्र नाही तर बाकीचं पूर्ण जर बघितलं तर साधारण 5 करोड पेक्षा जास्त व्हिडिओ कन्सल्टेशन आता व्हायला लागलेले आहेत महिन्या महिन्या. हे व्हिडिओ कन्सल्टेशन आता वाढतच जाणार आहेत. सगळ्यांनी घरात राहून याची मॅक्सिमम वापर करून घ्यायला पाहिजे. उगीच बाहेर निघून स्वतःला त्या व्हायरसला किंवा इन्फेक्शनला एक्सपोज करण्यापेक्षा घरात राहून तुमच्यासाठी सगळी सोय अवेलेबल आहे ह्याचा वापर करून घेऊ, स्वतःला सेफ ठेवू. म्हणजे आजचं लढाई जर आपण जिंकलो तर उद्याची लढाई तर गॅरंटेड आपण जिंकू शकतो. अगदी खरं आहे. आणि डॉक्टर तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे आम्ही सुद्धा घरी बसून या सगळ्या गोष्टी करतोय. जसं की तुम्ही तुमच्या तिथे आहात, आम्ही आमच्या इथे आहोत, अनेक उद्योजक असतील तर ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी आहेत, अगदी लंडन दुबईवरनं सुद्धा मंडळी आपल्याशी बोलतायत. मला वाटतं हा तंत्रज्ञानाने दिलेलं एक वरदान आहे आपल्याला, सो त्याचा वापर आपण करायला हवा. आणि तेच तुम्ही खूप छान पद्धतीने, खरं तर माधव बागने इतकं सुंदर स्ट्रीमिंग याचं केलेलं आहे की त्यामुळे अनेक रुग्णांचा फायदा होतोय. बरं, हे जे MIB पल्स ऍप आहे ते सुद्धा फ्री आहे, म्हणजे त्याच्यासाठी काही त्यांना कोणाला रुग्णांना पैसेही भरायचे नाहीयेत, तर ते फ्री ऑफ कॉस्ट असल्यामुळे त्यांना अगदी सोपं असं होऊन जाणार आहे. सो मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी माधव बागने केलेल्या आहेत, या पुढेही करत राहालच. आता आजचा कार्यक्रम संपवताना डायबिटीसच्या संदर्भातला कोणताही प्रश्न आमच्या मनात नाही, पण जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काही संदेश, काही आवाहन, काही म्हणायचं असेल तर नक्की सांगा. एकच सिंपल साधी गोष्ट, बऱ्याच वेळेस ना आपण स्वतःला हरून गेलेलो असतो त्या रोगाच्या विरुद्ध. तो रोग खूप मोठा आपल्याला दिसत असतो, खूप वर्षांपासून असतो, आपल्याला बऱ्याच लोकांनी बरंच काय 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 निगेटिव्ह गोष्टी सांगितलेल्या असतात. हे सगळं सांगून आपल्याला असं वाटायला लागलेलं असतं की रोग भयंकर मोठा आहे आणि आपण त्याच्या विरुद्ध लढू शकणार नाही आहोत करून. पण सत्य समजून घ्यायला हवं, हा रोग ट्रीट करणं खूप छोटी गोष्ट आहे. या रोगाविरुद्ध आपण आरामात जिंकू शकतो. हे लोकांनी ज्या
वेळेला समजून घेतलं आणि स्वतःकडनं 100% जर आम्हाला मदत करायला सुरुवात केली तर ह्या रोगाला रिव्हर्स करण्यापासून कोणीही पेशंटला थांबवू शकत नाही. दॅट्स द ओनली मेसेज. ग्रेट. आणि नक्कीच आम्हालाही एक विश्वास या निमित्ताने निर्माण झालेला आहे आणि तो अनेक पेशंट्सना झाला असेल. आपल्या सगळ्या प्रेक्षकांना मला हेही सांगायचं आहे की माधवबागच्या डॉक्टर्सना तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. त्या प्रश्नांची उत्तरं आपल्या हेल्थ टॉकच्या रविवारच्या कार्यक्रमात आपण देणारच आहोत. या व्यतिरिक्त जसं आपण एम आय बी पल्स ऍप बद्दल सांगितलं त्याच्या लिंक्स आपल्याकडे आहेत, ती कॅप्शन मध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर इम्युनिटी बूस्टर किट जे आहे त्या किट विषयीची सुद्धा माहिती आपल्याकडे आहे. सो या सगळ्याचा आपण वापर करूया आणि जी पॉझिटिव्हिटी डॉक्टर आज तुम्ही दिलेली आहे ती पॉझिटिव्हिटी घेऊन आपण आज इथेच थांबूया आणि पुन्हा पुढच्या भेटीपर्यंत असंच भेटत राहूया, बोलत राहूया आणि सकारात्मकता वाढवत राहूया. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.